नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करत आहे अलकूल आणि ओल्या भाजी. त्यासाठी मी ते अलकूल आणि अलकूलची पानं धुवून घेतली आहेत. अलकूलच्या वर जाड साल असते, तीही मी काढून टाकली आहे. त्यानंतर अलकूलचा कांदा किसणीवर किसून घ्यायचा आणि पानं जी आहेत ती बारीक कापून घ्यायची. इथे मी ओला जवला स्वच्छ धुवून घेतला आहे. जवल्यामध्ये मी लसूण, मिरची आणि कोथिंबीरची 1 चमचा पेस्ट घातली आहे. 2-3 कोकम आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलं आहे. कोकम जरा कुस्करून घ्यायची आणि चांगलं मिक्स करायचं. इथे अलकूल मी किसून घेतलं आहे आणि पानं पण चिरून घेतली आहेत. आता गरम पातेल्यामध्ये मी 6 चमचे तेल घातलं आहे. 6 पाकळ्या लसूण मी ठेचून तेलामध्ये घातला आहे. लसूण भाजल्यावर 2 कांदे चिरून मी घातले आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मालवणी मसाला 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे. मसाला थोडा तेलात भाजल्यानंतर अलकूलची भाजी घालायची आहे. छान एकत्र करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. झाकण ठेवून 7 मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. ओल्या जवलामध्ये आपण कुस्करून जी कोकम घातली होती ती मी काढून घेतली आहे. 7 मिनिटानंतर झाकण काढल्यावर आपल्याला भाजी चांगली शिजलेली दिसते. एकदम नरम झालेली आहे. आता हा ओला जवला त्याचं पाणी निथळून आपल्याला टोपात घालायचं आहे. आता पुन्हा इथे मी अर्धा चमचा मालवणी मसाला घालत आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. इथे मी 2 कोकम घालत आहे. कुस्करलेली कोकम तशीच ठेवली असती तर ते खूपच आंबट झालं असतं. आता पुन्हा 7 ते 10 मिनटं आपल्याला झाकण ठेवून शिजवायचं आहे. आता आपली भाजी तयार आहे. इथे मी 4 चमचे ताजं खवलेलं खोबरं घालत आहे. आता आपली टेस्टी ताजा जवला आणि अलकूलची भाजी तयार आहे. भाकरी किंवा चपातीबरोबरही छान लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.